नमस्कार, मी स्नेहा. परब किचनमध्ये आपले स्वागत. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे बरोबर ओळखलं मकर संक्रांत आणि त्याच्या आदल्या दिवशी येते भोगी आणि भोगीच्या दिवशी सगळ्या मिक्स भाज्या करून भोगीची भाजी केली जाते. चला वेळ न दवडता जाऊया परब किचनमध्ये. आपण 1 इंच आलं घेतलंय, त्यात मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, मी कोथिंबीर घेतली आहे आणि मी ओलं खोबरं घेतलं आहे. आपण मालवणी माणसं ओल्या खोबऱ्याशिवाय काय त्यांचं जमतच नाही. आता ह्याचं आपण वाटून घेऊया. एकदम बारीक नाही करायचं आहे आपल्याला, जरासं सरसरीत वाटायचं आहे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे, त्यासाठी मी गॅस ऑन करते आहे. आता ह्यात आपण मी शेंगदाणे घालून घेते. ह्याचं आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. काही लोक खोबरं घालत नाहीत, ते आपले शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं वाटून हे वाटण घालतात. त्यानेही भाजी टेस्टी होते, पण आम्हा मालवणी लोकांना खोबऱ्याशिवाय जमतच नाही. आम्ही सुद्धा शेंगदाणे घालतो, पण ह्या शेंगदाण्याची भरड आम्ही शेंगदाण्याचं कूट म्हणतात त्याला, ती आम्ही वरून घालणार आहोत. त्यानेही छान टेस्ट येते भाजीला. थोडे गार झाले की आपण हे कूट तयार करून घेऊया. सालासकटच करायचं आहे. कढई तापली आहे. 2 चमचे मोठे चमचे मी तेल घालते याच्यामध्ये. तेल तापलं आहे आपलं. कढीपत्ता घालते आहे. कढीपत्त्याच्या लगोगत अर्धा चमचा मोहरी चांगली तडतडली आहे. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवायची आहे. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि 1 मोठा कांदा चिरून घेतलेला बारीक. कांदा थोडासा मऊ झाला, थोडासा लाल, की आपण ह्याच्यामध्ये तीळ घालणार आहोत. हे मी 50 ग्राम तीळ घेतले, त्यातले अर्धे तीळ घालते आहे मी. अर्धे आपण थोडे गार्निशिंगसाठी ठेवून देऊया. छान अशी खमंग ही फोडणी करून घ्यायची आपल्याला. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. 1 मोठा टॅमॅटो घेतला आहे मी बारीक चिरून, तोही घालते भाजीत. छान टेस्ट लागते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, पण टॅमॅटो घालावा. तो सुद्धा आपल्याला मऊ जरा शिजेपर्यंत भाजून घ्यायचा आहे फोडणीमध्ये व्यवस्थित. पाव चमचा हळद. मसाले घालायच्या आधी मी गॅसची फ्लेम लो केली आहे. 2 चमचे लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला, 1 चमचा धनजिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला नाही वापरायचा असेल तर तुम्ही गोडा मसाला टाका, त्याची टेस्टसुद्धा छान लागते. मसाले आपण लो गॅसवर छान असे खमंग परतून घेऊया. फोडणीचा छान सुगंध सुटला आहे. आता ह्यामध्ये आपण आपलं जे वाटण आहे वाटलेलं ते घालूया. आपण जे खोबऱ्याचं वाटण वाटलं आहे, गॅसची आच आपल्याला लोच ठेवायची आहे. आता ह्यामध्ये आपण एक करून सगळ्या भाज्या घालणार आहोत. शेंग घालतोय आपण, 4 इंच तुकडे केलेले. मोठी शेंग होती म्हणून मी एकच वापरली आहे. त्याचबरोबर गाजराचे तुकडे, 1 वाटी गाजराचे तुकडे घेतले आहेत मी. त्यानंतर 1 वाटी मटार घेतला आहे, 1 छोटी वाटी तुरीचे दाणे, 1 छोटी वाटी पावट्याचे दाणे, अर्धी वाटी चवळीचे शेंगा. हे सुरणाचे काप घेतले आहेत मी. तुम्ही याच्याऐवजी बटाटाही वापरू शकता, नाही सुरण मिळाला तर. 3 वांगी घेतली आहेत मी छोटी, ती मी चिरून पाण्यात ठेवली होती. पाण्यात नाही ठेवली तर ती काळी पडतात. आता ह्या भाज्या आपण त्या मसाल्यात छान अशा परतून घेऊया. तुम्हाला भाजीची गचडी झाल्यासारखी वाटेल तर तुम्ही 2 हाताने किंवा फडक्याने घ्या आणि ही भाजी टॉस करू शकता. अशी असा हा मसाला पूर्ण वर येतो. ह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते आपल्या भाज्या शिजाव्या म्हणून. मिक्सरचं भांडं जे होतं तेच धुवून मी घालते. पुन्हा छान ढवळून घेऊया आपण. जवळजवळ 1-2 इंचाचा गुळाचा खडा घालते आहे मी. आणि चवीसाठी मीठ. शक्यतो मी भाजीमध्ये मीठ शेवटलाच टाकते, पण ह्या सगळ्या भाज्यांना लागलं पाहिजे म्हणून मी आज मीठ भाजी शिजायच्या आधीच घातलं आहे.
आच मीडियम करून मी ही झाकण ठेवते। 10 मिनिटाकरता आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे। 10 मिनिटं झाली आहेत, पाहूया आपली भाजी शिजली आहे की नाही। सुरण आहे तेही छान आपलं शिजलं आहे। त्याचबरोबर आपली शेंग ही छान शिजली आहे। शेंग बरोबर पावटा आणि तुरीची ही पण आलेली आहे, ती छान शिजली आहे। गाजर पाहूया मऊसूत शिजलेला आहे। आता पाहायचं आपल्याला वाटाणा। हा पहा वाटाणाही मऊशीत शिजला आहे। वांग तर शिजतंच, ते काय पाहायची गरज नाही आपल्याला। आता ही भाजी आपण छान अशी ढवळून घेऊया आणि ह्याच्या जर अंगाबरोबर थोडंसं पाणी हवं आहे तर घालू शकता तुम्ही। अर्धा ग्लास मी पाणी घालते थोडंसं। आज थोडी मी मोठीच केली आता, कारण ह्या भाज्या वाफेवर शिजवल्या ना तर खूप टेस्ट लागते आणि आपण पाणी घालून जर शिजवल्या तर एवढी काही टेस्ट लागत नाही। आपण आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया। हे मी 3 चमचे घालणार आहे। तुम्हाला आवडत असेल तर भरपूर घाला, कारण शेंगदाण्याने छान चव येते। आणि हलक्या हाताने ढवळून घेऊया, कारण आपल्या सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत। पुन्हा आपण 2 मिनिटाकरता झाकण ठेवूया आणि आपली भाजी तयार आहे। 2 मिनिटं झाली आहेत, आपली भाजी आता तयार आहे। आता मी गॅस बंद करते। आपलं खोबरं शिवरायचं आहे आणि तेल। अशी ही भोगीची भाजी तुम्ही ह्या संक्रांतीला म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी नक्की करून बघा। परब किचन लाईक केलं नसेल तर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त राहा, हसत राहा आणि हो परब किचन पाहत राहा।